कन्नड तालुक्यातील बहादरपुरा येथे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. धार्मिक सामाजिक सलोखा इफ्तार पार्टीतून राखल्या जाऊन हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक यातून निर्माण केले जाते असे प्रतिपादन नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तथा माजी जिल्हा परिषद सदस्य संजय भोशीकर यांनी बोलताना व्यक्त केले. बहादरपुरा कंधार येथे युवक काँग्रेसचे सरचिटणीस हनुमंतराव पाटील पेटकर यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जामा मस्जिदचे सदर हैदरभाई यांनी संजय भोशीकर यांचा ताजवा दस्ते देऊन सत्कार केला. या प्रसंगी संजय भोशीकर यांनी सर्वांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारच्या इफ्तार पार्टीतून सामाजिक एकोपा व बंधुभाव राखण्याचे काम होते. कंधार व लोहा तालुका हे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असून या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक एकोप्याने नांदत आहेत. अशाच प्रकारे सर्वांनी एकत्रितपणे नांदण्याची गरज आहे असेही ते म्हणाले. हनुमंतराव पेटकर यांनी आयोजित केलेल्या या इफ्तार पार्टीचे त्यांनी कौतुक करून असे सामाजिक उपक्रम यापुढेही राबवावे असे आवाहन केले. नमाज अदा केल्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांना भोजन देण्यात आले. यावेळी हमीदोद्दीन मौलवी साहब, हनुमंतराव पेटकर, दत्तात्रय पाटील पेटकर, जामा मस्जिदचे सदर हैदरभाई, मुस्तफा खान पठाण, पेश इमाम हुसेन साहब, बाबाभाई गंपू पाटील, गोरे पाशा सर, बालाजी तोटावाड, अजय पेटकर, दत्तात्रय पपुलवाड, शेख फारूकभाई, तुळशीराम पालिमकर, युसुफ शेख, माजिद बेग, यासुफ शेख, अकबर शेख, अमर शेख, मुस्ता शेख, अफजाद भाई, जावेद भाई, खुर्शीद भाई, शेख मोईन, रहीम खान पठाण, अकबर कुरेशी यासह अनेक हिंदू व मुस्लिम बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. राजरतन गायकवाड, स्टार न्यूज, कंधार.